तर इथे आमचा गोवा ब्लॉग संपलेला आहे. गोवा ब्लॉग म्हणजे दिवस 3 हा 4था मॉर्निंग 4th मॉर्निंग लागलेली आम्हाला. आणि इथे आमची गोवा ट्रिप संपली. म्हणजे हा हॉटेल आपल्याला 1 दिवसासाठी आपण घेतला होता रूम, तो आता आम्ही खाली केलेला आहे बघा प्रॉपरली. आता फक्त माझे बॅग्स राहिलेले आहेत आणि आपण आता बाहेर जायचं. गाडी आपण म्हणजे गाडी आपण बोलवलेली आहे, ती आपल्याला थिविम स्टेशनला सोडणार आहे. ठीक आहे, तर आता आपण जाऊया. ओके, सर्व बंद केले ना फ्रीजमधलं, काय आईस्क्रीम बिस्क्रीम नाही राहिलं ना. चला ये रहेगा ना ऐसा. हेलो और एक आएगा इसमें, और एक आएगा आ जाएगा अंदर से. चला पिता हा पिया चाय पिया झाला. मम्मी हे पाळ आतमध्ये घे. बसली बॅग अजून पाठी राहील वाटतं ती तिकडे. बरोबर आहे. आले का आमचे पूर्ण मेंबर्स. काय हा मीटर बघा मम्मी यांचा. आणि ती समोरची गाडी आहे ना थार, ती ओल्ड मॉडेल, ह्याची किंमत आहे रेंट पर डे 2000 रुपये. आणि जी नवीन चकचकीत मॉडेल असते ते पर डे 5000 रुपीज. आपण जो रूम घेतला त्यांनी सांगितलं ना आपल्याला, आपण जो रूम घेतला आत्ता जो आपल्याला 1200ला मिळाला, 6 माणसं 5-6 माणसं राहिलो. हे दिवाळीला त्यांची रेट होती 5000 रुपये, 4000 रुपये, 3000, 2000 असे 4000 मॅक्झिमम होते सॉरी. आणि आता परत न्यू इयरला हेच 1200वाला आता 1800 झालाच आहे मम्मी. आजच 1800 झालाय. हां, तर 1800, 2000, 3000 पर्यंत आपला हा रूम जाऊ शकतो. नंतर मग असं नका सांगू की शुभांगी गिरे आपण आले होते तुम्ही त्यांना 1200ला दिलात, तर ते सीझन आणि फेस्टिवलला महाग होणार. ते रूम चांगले आहेत, रूम चांगले आहेत आणि खूप रूम मिळतात, अवेलेबल होतात इकडे है ना. चप्प्यावरती रूम्स अवेलेबल आहेत. गेस्ट हाऊस मध्ये राहिला तर अजून तुम्हाला स्वस्त मिळतील है ना. म्हणजे कोणाच्या गेस्ट सारखं राहिला तर हॉटेल महागच मिळणार तुम्हाला. आता आम्ही पोहोचलो. उतरा एक करून मी बॅग सर्व पार्टी आहे हे बघा. आणि आपल्या या साईडला थिविम स्टेशन आहे. लास्ट टाइम आपण बुकिंग केली होती ना ती तिकडे आहे. इकडून स्टेशनला जायचं आपल्याला. तुला बॅग सर्व घ्या. ही त्यांची बॅग आहे ना. हे बॅग मी उचलतो, हे 2 बॅग उचलतो मी. बघा आता आपण कुठे आहे, गोवाच्या स्टेशनवर आहे ना. थिविम स्टेशनवर आहे. गर्दी बघा किती गर्दी. आपली पण ट्रेन याच प्लॅटफॉर्मला येईल ना. त्याच्यानंतर आहे. बाकीचे आपलं पब्लिक कुठे आहे. आतमध्ये वेटिंग रूम मध्ये S8 पाठी गेला. तर आता बघा आपण थिविम स्टेशनला आहेत आणि आपल्याला आपल्या सबस्क्रायबर भेटले आहेत. आणि तुमच्याकडे कोण बघतं. माझी आई बघते. आणि काय बघतात. त्यांचे पहिले रेसिपी व्हिडिओज वगैरे बघायचे आणि नंतर मग तुमचे जे पर्सनल ब्लॉग्स वगैरे आले ते सगळं म्हणजे इंटरेस्ट आला लागला माझ्या. आणि मीही कधीतरी बघतो, कधी मला वेळ मिळाला कधी. तर मम्मीचं सुरू असतं त्याची. त्यांची मम्मी तुला बघते. तुमची म्हणजे बघते खूप वेळ काय तुमचे जे काही रेसिपीज असतात किंवा जे तुम्ही माझे टिप्स वगैरे ते मम्मी यूज पण करते आणि बघते पण. ते आवडून म्हणजे घरी सांगते पण. माझी वाईफ आहे, वाईफला पण सांगते मग त्यांनी हे बनवलं आपण हे पण करून चॉकलेटचे ते आम्ही ट्राय केलं. ओके, चांगलं वाटतं असं आम्हाला. कोण ना कोण भेटतं ना आम्हाला चांगलं वाटतं. तुम्हाला बनवून छान वाटतं. भूक लागली आहे ना. तर आपल्या पाठी काय आहे. गोवाचं फेमस राईस, फिश वगैरे सगळं काय आहे. जाऊया आम्ही घेऊया, बघूया काय काय. ओ फिश करी बताओ हम लोगों को. फिश भी और करी भी ऐसा. हे किती रुपयाला पडलं तुला. 30 रुपये. ऑमलेट पाव. मम्मी जाते लेडीजमध्ये बस जा. काकडी खाशील तू. काकडी थाली में राइस और उसके ऊपर
कड़ी राइस। और रोटी है क्या ना उसमें? आणि हे आपल्याला प्लेट 120 रुपयाला पडते. रेल्वेची स्पेशल थाली, फिश थाली. बरं काढा. चला खाऊया. टेस्ट करून दाखवू. टेस्ट करून दाखव. करा. फिशला करीला चव आहे. आणि हा तोच बांगडा आहे जो 40 रुपयाला 100 रुपयाला 40 मिळतं है ना. आता मी खातो तुमच्याशी नंतर होतो. बरं झाले. स्टेशनवरती हे बघा कपड्याचं दुकान आहे इकडे. काय घेते? माझा स्लाइस काय छोटा आहे. हे बघा आम्ही काय घेतलेलं आहे. माझा आणि एकटा मी पिणार आहे. नाही शेअरिंग इज केअरिंग. हो. काय काय इकडे दुकानात गाडीत काय खायला घ्यायचं आहे? तुला काय हवं? ते जाऊ नको जाऊ. ₹200. आता बघा आमची गाडी येत आहे. अर्धा तास लेट आहे म्हणून आम्ही जरा त्या बोर्डाकडे चाललो आहे थिविमच्या फोटो काढायला. आमची गाडी मडगाव LTT आहे. जी मडगाव मग करमली आणि मग थिविम तिकडे बोर्ड आलेला आहे. आणि आम्ही ऑलमोस्ट किती चालून आलो. कोणच नाही बघा इकडे. स्टॉप हिअर. फोटो काढा इकडे. कॅमेराला हाय करा. झालं गोवा फिरून? मस्त एन्जॉय केला. कोण आमचे सबस्क्रायबर आहे इकडे? काय बघते तू? रेसिपी का ब्लॉग? ब्लॉग्स बघता तुम्ही. चांगला वाटलं. थँक्यू बघण्यासाठी. तुला आम्हाला पण आवडतं असं कोण आपल्याला भेटतं ना जेव्हा कोण म्हणजे ओळखताना तेव्हा चांगलं वाटतं आम्हाला. थँक्यू. इस गाड़ी से पधारे यात्रियों का हम हार्दिक स्वागत करते हैं. मे आई हैव योर अटेंशन प्लीज. हे लाईनीत उभे राहून बाय गोवा करा. बाय गोवा नाही गेलाय ना? केला आम्ही तिकडे जाऊन थिविमला. तुम्ही वर गेलेली. बाय बाय गोवा. आता प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती आमचा S4 8 नंबरला येत आहे. आमचे बॅग्स इकडे आहे आणि सर्व टुरिस्ट आहेत इकडे. झालं तुझं गोवा? काय घेऊन चालली गोव्यावरून? पाण्याची बाटली. ही आपली गाडी. हे बघा हा S4 आहे काजल. हाच आहे. आरामात आरामात. गर्दी नाही. आरामात चढ. गाडी थांबू दे. आरामात चढा. हे सुजल इकडे. सुजल या साईडला येतं. जाशील कोपऱ्यात. S4 41 to 46. हा पूर्ण आपला आहे. सरक आत्म सरक माणसांना जाऊ दे. सरका. येस हे पूर्ण 6 सीट आपले आहेत. मम्मी हे पूर्ण असं मस्त 6 सीट ना. 1 2 3 4 5 6. बरं झालं ना. कोणाला उठायला नको बोलायला आहे ना. गाडी बघा पूर्ण खाली आहे. अजून थिविमला एवढी भरलेली नाही आहे. पुढे जाऊन भरणार ती. वी आर
गोइंग बैक टू रत्नागिरी, गाड़ी खाली है, चलो अपने सीट पे बैठो। मारेला काजल चल वरती कसे चढतात आज तुम्हाला काजल दाखवणार आहे। चला उठा मॅडम। गाडी बघा आता सावंतवाडी रोडला आलेली आहे। सावंतवाडी सर्व मॅप घेऊन बसलेलो बघा मी।